योद्धे म्हणत होतात आजवर, आता शहीद पण होतोय हो. त्राण न उरलं देहात आता. खरंच आम्ही पण थकलोय हो. मृत्यू न परका आम्हा, डोळ्यात डोळे घालून बघतोय. मृत्यू न परका आम्हा, डोळ्यात डोळे घालून बघतोय. चिलकत विरलंय कधीच, नशीब आजमावून बघतोय. उदासीन समाज बेफिक्रीने वागतोय. उदासीन समाज बेफिक्रीने वागतोय. कर्माची फळे मात्र कोई औरच भोगतोय. मलई खाऊन कोणी ढेकर देतोय. मलई खाऊन कोणी ढेकर देतोय. सुविधेअभावी जीवावर जीव जातोय. आज ती, उद्या आम्ही आणि परवा तुम्ही वाट पाहतोय. गणिम निर्दयी आहे, कोण जाणे उद्या कोण जातोय. भाऊ दादा श्रेय आमचं लाटतोय. बिंडोक लोकांसोबत काम करत जीव तसाच घुसमटतोय. यांची होते रजा बदली, आमचा बळी जातोय. यांच्या 7 पिढ्या सुखात आमचा फक्त खेळ होतोय. 8वी नापास, बॉडी का टेम्परेचर चेक कर म्हणतोय. 15 वर्ष घासून झाले, आता यांच्याकडून पुन्हा शिकतोय. मूर्खाचा बाजार सारा 1000 रुपयात मत विकतोय. हॉस्पिटलमध्ये सुविधा नाही म्हणून माझी कॉलर पकडतोय. एक एक श्वास महाग झालाय, मृत्यू नंगा नाच करतोय. मेले किती आमचे माहीत नाही म्हणे, पण रिया चटईवर झोपली हे मीडिया दाखवतोय. या देशात डॉक्टर झालो, खरंच पश्चाताप होतोय. जीव जाईपर्यंत तरी सुद्धा एक एक जीव वाचवतोय. योद्धे म्हणत होतात आजवर, आता शहीद पण होतोय हो. त्राण न उरला देहात आता. खरंच खरंच आम्ही पण थकलोय हो. खरंच आम्ही पण थकलोय हो.